ज्ञानदादा, माझ्या डोळ्यात हे कसले अश्रू म्हणून विचारता? निवृत्ती दादांनी कधी नव्हे ते मांडे खायची इच्छा केली आणि मी देखील त्यांची इच्छा पूर्ण करू शकत नाही. विसोबा काकांनी मला नुसतं खापर देखील मिळू दिलं नाही. हाकलून लावलं. भिकाऱ्यांना मांड्यांची कसले तो हाय म्हणून अपमान केला. काय सांगता? आपल्या पाठीवर आणि मांडे बाजू? बर, अरे खरेच की. हे बघा निवृत्ती दादा, छान मांडे बाजू तयार झाले आहे. चला आपण सारे मिळून जेवायला बसू. साधना हातवटी मुळे मिळत नाही हाती. ओहो, आपण तैसे घ्यावे
अवधी अनुमाननी घ्यावे. अध्यात्म साधना ही केवळ अभ्यासावेळाची नसते, ती आचरणात अनुभवायची असते. ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या शरणीच्या गंगा. ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई. हे विठू माऊली, आज आषाढी एकादश या पावन दिवसाची कीर्ती जपाल. हजारांनी भक्त आज तुझ्या दर्शना घेतले आणि तुका पळून धादोसतले. त्यांना तुझी कृपा तुझ्या भक्तांचे सदाच असते. हे माऊली, तुझ्या पावन कृपेन या तुकारामाचे काळी इतले धादोस झाला की माका या संसारात कसलीच आशा उरकना. पण वाईट दिसता ते एकूच, तो भक्ती समुद्रात बुडिल्लो काळ आता उरकना. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत सखुबाई, संत जनाबाई असे एका बरेचसे नामनेचे फाकिवंत संत आता पुराणातली वांगी झाल्यात. आता सगळीकडे पातळात अनाचार, अत्याचार आणि बंधुगिरी. सगळी जण स्वार्थाच्या कोणानच लोळतात. आपलो स्वार्थ साधोवपा खातीर एकामेकाचो जीव घेवपाक फाटी फुडें पळयनात. मागीर ती आवय आसत वा बापूय, भयण आसत वा भाव, सगळी एकामेकाक खावपी वा कासूर जाल्यात. ह्या खंडीभर पातकाक पळोवन निसर्ग देवताय कोपल्या आणि तिने तांडव रूप घेतला. उत्तराखंडात जाल्लो हुवार, सुनामी, भूकंप म्हाका येता सोसूंक जायना. त्या सुंदर सैमाचो अंत जायत चल्ला. तेन्ना हे माऊली, तुझ्या चरणी या तुकारामाची काळजांतल्यान प्रार्थना. या सृष्टीक तारून व्हर. ह्या कर्मठ लोकांनी म्हजी अभंग गाथा इंद्रायणीत उडयली आणि तुवें अचराय इकलून घेतली. म्हजेच तुवें दया दाखयली, तशीच दया जगताचेरय दाखय. सगळ्यांक बरी पुस्त दी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. तिला मान देऊ कित्येक दशकांच्या कालावधीनंतर भूतलावर येऊन वारीचा आनंद अनुभव घेण्याचा योग आला. दिंड्या पताकांनी सजलेला परिसर, समृद्ध पालखी सोहळा, गोल रिंगण, उभे रिंगण, आरत्या, भजन यांचा आस्वाद घेत कधी या चंद्रभागेच्या खिळी बसलेल्या पंढरीच्या नगरीत आगमन झालं याचं भान देखील राहिलं नाही. संत मंडळीच्या पाऊल कुणावरच शतकानुशतक एकामागून एक चालणाऱ्या हरिनामाचा गजर करणाऱ्या वारकऱ्यांची भक्ती पाहून मन भरून आलं. माझा व वारकरी संप्रदायांचा संबंध अत्यंत जिव्हाळ्याचा असल्यामुळे त्यांनी मला पृथ्वीवरच्या सर्व वर्तमान परिस्थितीविषयी भाष्य करण्याचं विनवलं. म्हणूनच आपले पंच सर्वांनी आपण भूतमात्रामध्ये समतोल सांभाळला पाहिजे. निसर्गाचे शोषण झाल्यामुळेच पर्यावरणावर गंभीर प्रश्न उभे आहेत. आपल्या दाखल्याची ओळख हे मागे कशी करायचं मुबारक. तरी असताना तुमचं संसार गावचं सगळं इथुऱ्या शुद्ध असा याची जाऊची तुमका खात्री. म्हणून दिव्य करून ना त्यातले सच्च खातीर दिता तुमका खात्री. मागे म्हणाल केन्नाच केलं ना इठ्ठला संबंधित पापी विचार आणि इठ्ठलाने केन्नाच मानली ना जाय म्हणजे वाकडी नजर. जाल्यार मागेली दरतरी मागितली म्हाका आपल्या वेगार. इठ्ठला चला चला. ज्ञानाशिवाय माणूस म्हणजे
माऊलीचे नाव घेता मन कसे प्रसन्न होऊन जाते. माणसाने आपले मन सदैव प्रसन्न ठेवले पाहिजे. प्रसन्न मनच सर्व सिद्धींचे कारण ठरते. मन कराले प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. पांडुरंग पांडुरंग. मी माझ्या मनातच माऊलीचे स्मरण करतो, तिची पूजा करतो आणि माझी माऊली माझ्या सर्व पीडा हरून टाकते. पांडुरंग पांडुरंग. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. मने प्रतिमा स्थापिली, मनोमनी पूजा केली. मित्रांनो, आषाढी एकादशी आली. माऊलीच्या दर्शनाच्या ओढीने मी अगदी व्याकुळ झालो आहे. ती पहा वारकऱ्यांची दिंडी कशी लगबगीने माऊलीच्या दर्शनाला चालली आहे. ते पहा निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाईंची भावंडे. ते पहा एकनाथ नामदेव. सर्व माझ्या आतुरतेने वाट पाहत आहे. आता तर मला गेलंच पाहिजे. तुम्हाला नाही का माऊलीच्या दर्शनाची आस लागली आहे ना? तर मग चला आपण सर्वजण त्या दिंडीमध्ये सामील होऊया. पांडुरंग पांडुरंग.